नमस्कार, मी पद्मा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण एक मिठाईची रेसिपी बघणार आहे आणि साधी सोपी पद्धतीची आहे आणि ते म्हणजे पार्लेजी बिस्किटपासनं। तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं चला तर बघूया। सर्वप्रथम मी इथे पार्लेजी बिस्किट घेतलेले आहे। तर इथे बिस्किट हा कुठल्या पण प्रकारचा घेतला जाऊ शकतो। पार्लेजीच घेतले पाहिजे असं काही नाही। तर इथे मी एक पॅकेट पार्लेजी बिस्किट घेतलेलं आहे। तर सर्वप्रथम आपण याचे तुकडे करून घेऊया। या पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, कारण की आपल्याला याचं पावडर करायचं आहे। तर आपल्याला छान असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि एका मिक्सर जारमध्ये त्याला ग्राइंड करून घेऊया। आणि एकदम फाईन पावडर हवं, जाड नको अगदी। त्याच्यामुळे थोडं ते छान बारीक करणे आहे आपल्याला। आता इथे हे बारीक तुकडे करून झालेले आहेत। तर आता आपण हे तुकडे एका मिक्सर जारमध्ये घेऊया आणि त्याला ब्लेंड करूया। झाकण लावूया आणि त्याला ग्राइंड करूया। आता मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे जे पावडर केलेलं आहे बिस्किटचं ते गाळून घेऊया, कारण की जेणेकरून जे जाड राहिलेले असेल तुकडे ते बाजूला करूया आणि पावडर आपल्याला पावडरचा उपयोग आहे म्हणून आपण हे गाळून घेत आहोत। इथे आपण हे पावडर चाळणीने गाळून घेतलेलं आहे। आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। बाउलमध्ये काढून घ्यायचं। आता इथे हे गाळून एका बाउलमध्ये घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण थोडी पिठी साखर टाकायची। हे गोड आहे, पण जर थोडं आपल्याला आणखी गोड हवं असेल तर थोडी पिठी साखर टाकायची। ते इथे मी हे 1.5 चम्मच पिठी साखर टाकते आहे आणि ती पण म्हणजे छान सॉफ्ट हवी पावडर हवं। त्याचं पण गडे असेल तर ते काढून घ्यायचे आणि तुम्हाला साखर टाकायची नसेल तर नाही टाकायची, कारण ते आपल्यावरती डिपेंड आहे किती गोड हवं किती नाही। आणि यामध्ये थोडी विलायची पावडर पण टाकलेलं आहे, कारण मी साखरमध्येच ते विलायचीचं पूड बनवलेलं आहे। त्याच्यामुळे यामध्ये साखर पण आहे, विलायची पूड पण आहे साखरेसोबतच। आणि याला मिक्स करून घ्यायचं छान असं। गडे असेल तर ते फोडून घ्यायचे। दिसते आहे एक दोन, कारण मग तो आपल्याला लाटायला त्रास नाही झाला पाहिजे म्हणून। छान असं मिक्स करून घ्यायचं। आता यामध्ये आपण मी दुधावरची एक मलाई काढली होती ती टाकून घेऊया। 1 चम्मच आहे ती टाकून घेऊया मलाई। आणि सोबत मी 2 चम्मच साजूक तूप घेतलं होतं ते टाकूया। आणि याला मिक्स करायचं, हातानेच करूया। आधी अगोदर हे मिक्स करून घ्यायचं। छान असं मळून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं छान त्याला। आता हे मिक्स झालेलं आहे। आता आपण यामध्ये अगदी थोडं थोडं दूध टाकून याचा आपण डो बनवूया। अगदी थोडं 1 चम्मच टाकायचा सुरुवातीला, खूप सारं दूध नाही टाकायचं। आणि याचा डो बनवून घ्यायचा, नाहीतर ते सैल होईल। आपला जो डो बनवायचा आपल्याला तो सैल होईल।
आणखी लागतो आहे. आणखी थोडं लागतंय. थोडंच टाकायचं, कारण की एकदम फास्टमध्ये नाही टाकायचं, सैल होणार नाही तर. अशा प्रकारे आपण हा डो बनवून घेतलेला आहे आणि त्याला छान म्हणजे तूप पण असं शायनिंग आलं आहे तुपाचं आणि छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं, याचे 2 पार्ट करूया. पहिले असे 2 पार्ट करूया. एक पार्ट आपण साईडला ठेवून देऊया. आता हा एक पार्ट घेतलेला आहे, याला छान मळून घेऊया थोडं. आता यामध्ये आपण 1 चम्मच कोको पावडर टाकूया. थोडे ड्रायफ्रूट्स टाकायचे. मी इथे ड्रायफ्रूट्स पूर्ण म्हणजे असे मिक्स या पद्धतीने बारीक करून घेतलेले आहे. त्यात बदाम, काजू असं आहे ड्रायफ्रूट्स. तुम्हाला जे आवडेल ते टाकायचे. थोडे मी यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकते आहे. आणि थोडं चॉकलेट सिरम टाकूया. थोडा डार्क कलर होण्याकरता. आणि याला मिक्स करून घेऊया छान. हातानेच करायचं, चम्मचने तेवढं छान मिक्स होत नाही. हातानेच करायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. यातला स्मूथ करून घ्यायचा. आता हा छान मळून झालेला आहे. आपण एक लाटण्याकरता घेऊया. हे घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण एक बटर पेपर येतं किंवा प्लास्टिक पेपर घ्यायचा आणि त्याच्यावरती लाटायचं. आता हे मी एक प्लॅस्टिक घेतलं आहे, याच्यावरती मी थोडं तूप लावलेलं आहे. आता आपण हा जो स्टफिंगवाला गोळा घेतला होता त्याला आपण असं छान स्प्रेड करूया. छान त्याला स्मूथ करू. असं छान स्मूथ करत जायचं. आणि त्याला आपण स्क्वेअर आकार देऊया. तुम्हाला जर गोल आवडत असेल तर गोल सुद्धा देऊ शकता. आपण याला स्क्वेअर आकार देऊया थोडा. छान असं तेल ऑइल खूप दिसते आहे. छान या पद्धतीने आपण त्याला स्क्वेअर आकार द्यायचा. झालं फाईन. आता ह्याला आपण साईडला ठेवूया. असं पॅक करून साईडला ठेवूया. आता जो दुसरा डो आहे आपला
त्याला घ्यायचं, त्याला थोडं स्मूथ करायचं, मळून घ्यायचं. आणि हा मी दुसरा प्लॅस्टिक पेपर घेतलेला आहे, त्याला तूप लावलेलं आहे छान, आणि असं छान मळून घ्यायचं, स्मूथ करायचं त्याला थोडं. आणि त्याला लाटून घेऊया, छान गोल असं करून घ्यायचं आणि छान लाटून घेऊया. या पद्धतीने स्प्रेड करत जायचं. जेव्हा मग लाटण्याचं आवश्यकता वाटेल त्यावेळेस लाटणं यूज करायचं. असं छान स्प्रेड करत जायचं. तो होतो कारण की त्यामध्ये तूप असल्यामुळे तो स्प्रेड होतो. या पद्धतीने आता थोडा आपण लाटण्याचा यूज करूया. अगदी हलक्या हाताने त्याला स्प्रेड करत जायचं. या पद्धतीने हा आपण लाटून घेतलेला आहे आणि खूप जाडसर नाही आहे, पातळच आहे. आणि जो पहिले आपण चौकोनी रोल केलेला होता त्याच्या अनुषंगाने याला बनवायचा. तो किती मोठा आहे त्यानुसार. आता आपण तो याच्यावरती ठेवूया. हा रोल असा ठेवायचा याच्यावरती. प्लॅस्टिकच्या साहाय्याने जो या साईडला जे आहे त्याला असं ब्लेंड करूया या पद्धतीने. आणि थोडं हलक्या हाताने प्रेस करायचं, थोडं हलक्या हाताने प्रेस करायचं. आणि आपण असं स्प्रेड आणि त्याचा शेप बिघडू नाही द्यायचा, चौकोनीच ठेवायचा. टाईट थोडं एअर काही त्यामध्ये जाऊ द्यायची नाही. आता आपण प्लास्टिकच्या साहाय्याने त्याला उचलायचं असं हलकं आणि परत स्प्रेड करायचं. ओके, वा, मस्त दिसते. आणि चौकोनी थोडं असं त्याला शेप द्यायचं जेणेकरून त्यामध्ये एअर जाऊ नये म्हणून. त्याच पद्धतीने परत आपण प्लास्टिक उचलायचं आणि त्याला या पद्धतीने परत फिरवून घ्यायचं. ओके, या पद्धतीने. आता याला छान असं स्प्रेड करूया आणि त्याचा शेप आपण चौकोनी ठेवायचा. आता खाली पण असं करूया कारण की जो जॉईंट असेल तो पॅक झालेला पाहिजे, नाहीतर तो निघायचा तिथनं. त्याकरिता असं पॅक करून घ्यायचं छान. आणि जे साइड्स आहे ते आतमध्ये असं प्रेस करून घेऊया. समजा एक्स्ट्रा असेल तर त्याला बाहेर काढून घ्यायचं, नाहीतर आतमध्ये त्याला दाबून द्यायचं. या पद्धतीने हे पॅक
पूर्ण झालेला आहे. आता आपण याच्यावरती थोडे ड्रायफ्रूट्स टाकूया. हे पण मी थोडं मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहे. या पद्धतीने आणि याला हे प्लास्टिकने छान घट्ट असं पॅक करून ठेवूया. छान पॅक करून फ्रीजमध्ये 1 तासाकरिता ठेवूया या पद्धतीने. आता आपल्याला 1 तास झालेला आहे. आता आपण ही मिठाई काढून घेऊया, बघूया. मस्त छान दिसते आहे, मस्त दिसते आहे. आता आपण याचे काप करून घेऊया. तर काप करताना काय करायचं, एक छान फ्रेश चाकू घ्यायचा, त्याला थोडं तूप लावायचं आणि त्याचे काप करून घेऊया. आधी आपण मधला भाग काप करून घेऊया. तर तो कसा अगदी हलक्या हाताने काप करून घ्यायचा. असं पकडायचं आणि अगदी हलक्या हाताने, कारण की ते तुटलं नाही पाहिजे याकरता अगदी हलक्या हाताने हे काप करून घ्यायचा. यस. आता आपल्याला साईज किती मोठा ठेवायचा आहे त्या अनुषंगाने त्याचे काप करून घ्यायचे. सरळ ठेवायचा आणि काप करायचे. त्याच पद्धतीने या साईडचे सुद्धा करून घ्यायचे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे ही आपली मिठाई रेडी झालेली आहे आणि खूप सुंदर दिसते. कलर तर खूप छान आलेला आहे आणि झटपट होणारी आहे. आणि तुम्ही पण करून बघा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटसुद्धा पास करा. आणि सोबतच एक बेल आयकॉन आहे, त्यालासुद्धा क्लिक करा बरं का. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.